मोकट आरोपीला पाठीशी घालणाऱ्या भ्रष्ट व बेजबाबदार पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजमटे यांची खात्यानिहाय चौकशी करून त्यांना निलंबन करावे. प्रभाकर भैया देशमुख. मंगळवेढा तालुकातील मरवडे येथील दोन चिमुकल्या मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूस कारणीभूत असलेले आरोपी तब्बल 10 दिवसाचा कालावधी ओलांडला तरी ते मोकट आहेत. याला पूर्णतः मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे हेच जबाबदार आहेत. गुंजवटे यांच्या काळात अनेक गुन्हे आर्थिक तडजोडीतून दडपण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा आम्ही ऐकतोय. अशा भ्रष्ट व बेजबाबदार पोलीस निरीक्षकाची खात्यानिहाय चौकशी व्हावी, त्यांना निलंबित करावे अशी मागणी जनहित शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर देशमुख यांनी आज मरवडे येथे केली. मरवडे येथे आज सकाळी 10 वाजता हजारो नागरिक महिलांच्या उपस्थितीत चव्हाण कुटुंबातील त्या दोन मयत मुलींना न्याय मिळावा, मोकाट आरोपींना तत्काळ अटक व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मरवडे गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करून आपला संतापजन आक्रोश महिला व पदाधिकाऱ्यांनी बोलताना व्यक्त केला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते लतीफभाई तांबोळी, माजी उपसरपंच रजाकभाई मुजावर, प्रहारचे संतोष पवार, माणिक पवार, शेतकरी संघटनेचे दत्तात्रय गणपाटील यांच्यासह आदींनी या मुलींना न्याय मिळावा व वेळ मारून नेणाऱ्या पोलीस प्रशासनाविरोधात आपली निराशाजनक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. प्रभाकर देशमुख पुढे म्हणाले, मंगळवेढा तालुक्यात अनेक गुन्हे वाढत आहेत. बेफिकीर बेजबाबदार कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे मंगळवेढा पोलीस खाते बदनाम होत आहे. अनेक गुन्हे तडजोडीतून मिटवली जात आहेत. नागरिकात होणाऱ्या या चर्चेमुळे हे खाते बदनाम झाले आहे. कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक गुंजवटे यांच्या कामकाजावर नागरिक नाराज आहेत, याची वरिष्ठांनी दखल घ्यावी. मरवडे येथे झालेल्या या घटनेला आज तब्बल 10 दिवसाचा कालावधी उलटला तरीही तपासाच्या नावाखाली आरोपीला अभय देत आहेत. ते मोकाट आरोपी पोलिसांच्या आशीर्वादाने अटकपूर्व जामीन घेतील, आपले व्यवसाय पुन्हा तेजीत सुरू करतील. खऱ्या अर्थाने चव्हाण कुटुंबीयावर अन्याय होतोय, यावर कोण बोलणार? जनतेचे आमदार लक्षवेधी करून चव्हाण कुटुंबाला न्याय द्यायला हवा होता. त्यांना आर्थिक मदत मिळावी, लवकरात लवकर संबंधित आरोपीला अटक करून कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्याची खात्यानिहाय चौकशी व्हावी, त्यांचे निलंबन व्हावे अशी मागणी देशमुख यांनी केली. या त्यांच्या मागणीला मरवडेकरांनी दाद दिली. याप्रसंगी मंगळवेढा खरेदी विक्री संघाचे चेअरमन सिद्धेश रावतळे बोलताना म्हणाले की मरवडे गावात झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेत आता दिरंगाई होऊ नये, आम्ही सर्वजण चव्हाण कुटुंबासोबत आहोत. लवकरात लवकर आरोपींना अटक करून या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तसेच युवराज घोले यांनीही चव्हाण कुटुंबाविषयी झालेल्या घटनेबाबत पोलीस प्रशासनाला जाब विचारला. तपासकामात दिरंगाईमुळे उलटसुलट चर्चा होत आहेत, याची खबरदारी घेऊन पारदर्शक तपास व्हावा, अन्यथा सर्वसामान्य जनता होणारा हा अन्याय सहन करणार नसल्याचे घोले यांनी बोलताना व्यक्त केले. पोलिसांनी येत्या 4 दिवसात आरोपी गजा आड नाही केल्यास तालुका बंद ठेवून जनआंदोलन करू असा इशारा पोलीस उपविभागीय अधिकारी राजेश्री पाटील यांच्याकडे देण्यात आलेल्या निवेदनात दिला आहे. यावेळी उपस्थित जनसमुदायासमोर DYSP पाटील यांनी आश्वासन देऊन तपासकामात मी स्वतः लक्ष देऊन चव्हाण कुटुंबियाला न्याय देण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनात नामदेव गायकवाड, सुरेश पवार गुरुजी, सरपंच नितीन गुले, दादासाहेब पवार, अजित पवार, दत्तात्रय गणपाटील, धनीकुमार पाटील, शिवाजी पवार, माणिक पवार, सुभाष भुसे, दत्ता मासाळ, राजाराम पोद्दार, संभाजी रोंगे, अंबादास पवार, राजाराम कालीबाग, प्रकाश सूर्यवंशी, हैदर केंगार, रतिलाल केंगार, श्रीकांत गणपाटील, राहुल शिंदे, सतीश शिंदे, सिद्धेश्वर सूर्यवंशी, विजय पवार, शिवाजी केंगार, विकास दुधाळ, सुदर्शन रोंगे, दुशासन दुधाळ, सतीश शिंदे, संजय पवार, समाधान आयवेळे, गणेश पाटील, बालाजी पवार, दादासाहेब रोंगे, किसन रोंगे, रघुनाथ चव्हाण, राजाराम कोळी, अल्लाबक्षी इनामदार, युवराज सूर्यवंशी, अशोक जाधव, सचिन गुले, अतुल पवार, निलेश स्वामी, गणपत पवार, दत्ता शिवशरण, परशु केंगार, प्रकाश पारसे आदीजण उपस्थित होते.